आयुष्यामध्ये खूप जण हॉस्टेलमध्ये राहिले असतील आणि जर ही मजा तुम्ही घेतली नसेल तर तुम्ही कदाचित अनलकी आहात माझ्यासारखेच. पण हीच हॉस्टेल जर तुमच्या जीवावर बेतली तर चला ऐकूया कथा. पण कथेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. साक्षी. नुकताच तिला इंजिनिअरिंगला ॲडमिशन भेटले होते आणि ती आपल्या घरापासून फार लांब गेली होती. आईबापांनी तिचा निरोप घेतला. त्यांना तिचे वाईट एवढ्यासाठी वाटत होते कारण की साक्षी ही फार भोळी मुलगी होती आणि फक्त अभ्यासाचीच घेणं देणं, बाकी काही नाही. पहिला दिवस गेला आणि दुसऱ्या दिवशी साक्षीला तिच्याच हॉस्टेलमधल्या मैत्रिणींची अडचण वाटू लागली. अभ्यास करताना तिला फार त्रास होत होता कारण की तिकडचे सगळे मैत्रीण हे नुसते बोलण्यातच तरबेज होते. म्हणून तिने जाऊन आपल्या हॉस्टेलच्या एका मॅडमला सांगितलं की मॅम, मला यांच्यावर नाही राहायचं, मला रूम बदलून भेटेल का? पण त्या मॅडमने सांगितलं, हे बघ सध्या तरी हे शक्य नाही आहे, पण होताच मी तुला सांगेल. आणि साक्षी बोलली, पण मॅम तो 3रा मजला, तिथे मी जाऊ का राहायला? आणि मॅडमने सांगितले, चुकूनही जाऊ नकोस, जा तुझ्या खोलीत. साक्षीला प्रश्न पडला की असं काय आहे तिकडे. बघता बघता 1 आठवडा निघून गेला असेल. साक्षीचा जराही अभ्यास होत नव्हता कारण की तिच्या रूममधले सगळे मैत्रीण ही तिला अभ्यास करून देत नव्हते. खरं सांगायचं तर तिला त्रास देऊ लागले होते. आणि एकदा त्याच अवस्थेमध्ये तिने तिची ती खोली सोडली, आपल्या बॅगेतले सगळे सामान भरले आणि ती 3ऱ्या मजल्यावर गेली. तिच्या मॅडमने तिला सहज सांगितले होते की तिथे चुकूनही जाऊ नको, पण तिने काही ऐकले नव्हते. त्या 3ऱ्या मजल्यावर पूर्णपणे अंधार होता, काहीच दिसत नव्हते. मोबाईलमधनं ती टॉर्च लावली आणि ती पाहू लागली. पण तिला आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की 3रा मजला जिथे मॅडम बोलली होती की वर्षानुवर्ष बंद आहे, तो अक्षरशः साफ दिसत होता. आणि हो, तिकडेच तिला खोली दिसली, 301. तिने तिकडचा दरवाजा उघडला आणि मनात एक समाधान आले कारण की ती खोली ही अक्षरशः स्वच्छ होती. असे वाटत होते की तिला आत्ताच कोणीतरी साफ केलेलं आहे. तिने ती खोली तशीच उघडली आणि आतमध्ये गेली, आपले सामान ठेवले आणि बोलू लागली, शी, त्या मॅडमला मी उगाच विचारत होते, किती छान रूम आहे. आणि तिकडे तिने राहण्याचा निर्णय घेतला. रात्रीचे साधारण 9 वाजले असतील. जेवण उरकले आणि ती तिकडे येऊन आतमधला तो दरवाजा हा लॉक केला. तिला माहीत नव्हते की तिच्यावर काय होणार आहे. ती तशीच आपली पुस्तकं घेऊन वाचू लागली. पण बघता बघता तिच्या मम्मीचा फोन, जो तिला नेहमीच्या टाइमला येत होता, तो आला नव्हता. चिंता सतवू लागली. पण अचानकपणे त्या खोलीमध्ये लाईट गेली. मनात एक प्रश्न पडला की आता करायचं तरी काय. मोबाईलची बॅटरी डाऊन होऊ लागली होती. कसेबसे तिने टॉर्च काढली आणि दरवाजा उघडायला जाणार, पण त्याच क्षणी पूर्णपणे अंधार पसरला कारण की बॅटरी ही पूर्णपणे संपली होती. आणि ती शोधू लागली की तिला काही भेटतं की नाही. पण त्या खोलीमध्ये जणू तिला असे वाटत होते की तिला कोणीतरी पाहत आहे. 1 नाही तर 10 डोळे. कळत न कळत तिने प्रश्न केला, कोणी आहे का इकडे? असेल तर सांगा. पण असे काहीच होणार नव्हते. पण बघता बघता ती खोली ही थंड वाटू लागली होती. साक्षीला मनातून प्रश्न आला की इथे येऊन चूक तर नाही केली ना. ती तशीच जाऊन बेडवर बसली आणि आजूबाजूला ते वातावरण, तिचा अनुभव घ्यायला लागली. पण त्याच क्षणी त्या बंद खोलीमध्ये कोणीतरी साक्षीच्या खांद्यावर हात ठेवला आणि साक्षी जोरात किंचाळली. कारण की त्या खोलीमध्ये तर कोणी नव्हते, तर मागे कोण असेल? साक्षीने आपली नजर मागे टाकली, पण मागेही कोणी नव्हते. कोण आहे का इकडे? साक्षी हे विचारू लागली, पण तिकडे कोणी नव्हते. कळत न कळत तिला आठवले की तिने आपल्या बॅगेमध्येच देवांची मूर्ती आणली होती. पण हो, ती खालीच राहिली, तिने ती वरती आणलीच नाही. पश्चाताप होऊ लागला आणि चालता चालता सहज तिचा पाय हा घसरून ती खाली पडली आणि तिला पाहिले
की खाटाच्याच खाली जणू एक 50 वर्षाची बाई, तिचे केस मोकळे होते, तिचे डोळे चमकत होते, ती साक्षीला तशीच पाहत होती. साक्षी ही तशीच उठली आणि दरवाजाही ठोठवू लागली आणि बोलू लागली, कोणी आहे का? असेल तर मला काढा. पण याचा आता काहीच उपयोग होणार नव्हता. मागून साक्षीला आवाज आला. साक्षीने मागे पाहिले, पण तिथे कोणी नव्हते. तिने ठरवले की याचा काही सोक्षमोक्ष लावायचा. ती तशीच पुढे जाऊ लागली, पण तिथेच असलेल्या आरशामध्ये तिची नजर गेली आणि तिने पाहिले की तिच्याच खांद्यावर ती बाई बसली होती. साक्षी जोरात किंचाळली आणि त्याच क्षणी ती तशीच धावू लागली आणि आपल्या बाथरूम मध्ये गेली. पण क्षणभरातच आतमधनं ती पाहू लागली की बाहेरचा तो दरवाजा हा उघडला गेला. मनात एक धीर आला आणि ती बाथरूमच्या तशीच बाहेर गेली. पण त्या क्षणी तो दरवाजा बंद झाला आणि त्या खोलीमधले सगळे लाईट्स हे पुन्हा एकदा आले आणि तिने ते पाहिले. ते पाहून तिला आश्चर्याचा धक्का बसला, कारण की तिने पाहिले होते की त्या खोलीमध्ये अक्षरशः कचरा पडला होता. असे वाटत होते की वर्षानुवर्ष इथे कोणी आलेच नव्हते. त्या बेडची ती गादी फाटलेली होती आणि साक्षीला कळून चुकले की तिच्या त्या मॅडमनी इथे येण्यास तिला का नकार दिला होता. साक्षी धावणार, पण मागून कोणीतरी साक्षीचा गळा धरला आणि तिला तसेच जमिनीवर अडकले आणि आपटले. दार ठोठवण्याचा आवाज आला. बाहेरून साक्षीची मॅडम आणि तेच मैत्रिणी तिला चिंतेपोटी बोलवत होते. साक्षी, तू इथे असशील तर ये. सॉरी, आम्ही तुझी मस्ती नाही करणार. पण आतून कोणताच प्रतिसाद येत नव्हता. खूप ठोठवले, पोलिसांना बोलवणार, पण त्याच क्षणी दरवाजा उघडला गेला आणि साक्षी बाहेर आली. पण सगळ्यांनी साक्षीचे ते रूप पाहिले आणि सगळ्यांच्या मनात धडकी भरली, कारण की सगळ्यांनी पाहिले होते साक्षी तिने आपले सगळे कपडे फाडले होते. तिचे ते केस तिने अर्धे कापले होते आणि हो, तिच्या हातात भली मोठी कैची होती. सगळे तसेच लांब गेले. पण साक्षीची ती मॅडम बोलली, साक्षी काय, असं कुठे असतं का? पण त्या भयभीत आवाजामध्ये साक्षी बोलली आणि मॅडम ही जणू सदम्याच्या आहारी गेली. आता माझ्यासमोर सिद्धनाथ आणि विनीतला आण. या असला क्रूर आवाज ऐकून सगळे मुली तर घाबरलेच, पण त्यांची ती मॅडम ही तशीच खाली बसली. सगळे ते मुली हे त्या मॅडमला प्रश्न करू लागले, कोण आहे हे, कोण आहे? पण ती मॅडम तशीच शांत होती. साक्षी ही खालच्या त्या खोलीमध्ये जाऊ लागली आणि जोरजोरात किंचाळू लागली आणि तिने त्या क्रूर आवाजात शेवटचं सांगितलं, उद्या रात्रीपर्यंत जर ते दोघं मुलं इथे आले नाहीत तर मी या मुलीचा जीव घेईन. हे ऐकताच त्या मॅडमनी आपल्या त्या मेन प्रिन्सिपल सरांना आणि हो ट्रस्टींना देखील फोन लावला. ते तिथे आले आणि सगळं काही त्या मॅडमनी सांगितले. ते प्रिन्सिपल आणि ट्रस्टीज मधला एक व्यक्ती हा तसाच शांत झाला. तिकडचे सगळे मुली विचारू लागल्या की साक्षीला काय झालंय. पण साक्षीने जणू एक अल्टिमेटम दिला होता. ती तशीच उभी झाली आणि हो, जणू तिकडच्याच त्या भिंतीवर जाऊन ती तशीच तिकडे थांबली. ती पांढरी पडायला लागली होती. तिने तिचे ते डोळे हे बंद केले आणि ती तशीच शांत बसली. मैत्रिणी साक्षीला प्रश्न करू लागले की साक्षी चल आता, खूप झालं. पण तिकडचेच ते प्रिन्सिपल सर बोलले, थांबा, आता कोणी जाऊ नका. तिने जे सांगितले तेच करावं लागेल. सगळ्यांनी प्रश्न केला, कोण आहे हा विनीत आणि तो सिद्धनाथ? आणि प्रिन्सिपल सर सांगू लागले, तो विनीत आणि तो सिद्धनाथ साधारण 25 वर्षाआधीच आम्ही इकडे हॉस्टेल बांधले होते आणि तेव्हा शाळाही नवीनच होती. तुमच्यासारख्याच मॅडम सारखी इकडे एक मॅडम हे मुलांच्या
देखरेखीसाठी आम्ही ठेवली होती. शाळांच्या सुट्ट्या लागल्या होत्या, जणू ते 9वी-10वीतलेच मुलं. आणि त्या क्षणी सगळे हॉस्टेलमधनं आपल्या घरी गेले होते. फक्त हे 2 मुलं आणि त्यांची ते मॅडम राहिली होती. सिद्धार्थ आणि विनीत हे खूप मस्तीखोर मुलं. त्यात ती मॅडम ही स्वभावाला थोडी कडक होती. तिला मस्ती नाही आवडायची. म्हणूनच त्या सिद्धार्थचा आणि विनीतचा खूप राग होता यांच्यावर. म्हणून सगळे आपल्या घरी गेले असतानाच ते लपून त्या हॉस्टेलमध्येच बसले होते. आणि तीच मॅडम आपले सामान घेण्यासाठी तिच्या त्या खोलीमध्ये गेली, रूम नंबर 301. आणि त्या क्षणी सिद्धार्थ आणि विनीतने तिला बाहेरून लॉक करून टाकले. तिने खूप दार ठोठवले, अक्षरशः रडत रडत त्यांची माफी मागितली. पण या मुलांनी त्यांचं एक नाही ऐकलं. त्या काही फोन नव्हते. आणि हो, हॉस्टेलही नवीन होते. तिकडे इकडे जास्त डेव्हलपमेंट झाली नव्हती, म्हणून इकडे कोण फिरकायचं देखील नाही. साधारण 1 महिना गेला असेल, मुलं परत येऊ लागले आणि त्या मॅडमचे प्रेत इथे सापडले. त्यानंतर यांना बरेच भास झाले. सिद्धार्थ विनीतने शाळा सोडली, पण त्या मॅडमची आत्मा ही अजूनही त्याच खोलीमध्ये होती. साक्षी तिकडे गेली आणि तिला मुक्ती मिळाली असे झाले. पण एवढ्यातच हे काही संपले नाही. तिला आता सिद्धार्थ आणि विनीतचाही जीव हवाय. प्रिन्सिपल सरांनी लागलीच त्याच क्षणी शाळेतल्या जुन्या कर्मचाऱ्यांना आणि विद्यार्थ्यांना त्या दोघांचा शोध घ्यायला सांगितला. कसेबसे ते सापडले, पण तेव्हापर्यंत दुसरा दिवस आला होता. फक्त 1 तास राहिला होता. साक्षीच्या अल्टिमेटम प्रमाणेच साक्षीच्या अंगात असलेले ते भूत बोलले, जर हे दोघं 1 तासाच्या आत नाही आले तर मी यांचा जीव घेईल, असे तिने अल्टिमेटम दिले होते. पण प्रत्येक कॉलेजच्या आणि शाळेतल्या मुलांनी त्या दोघांना धरून आणला होता. काही जणांनी तर रस्त्यातच त्यांना चोप दिला होता. आणि कसाबसा करून साक्षीच्या समोर त्यांना ठेवले. पण ती मॅडम बोलू लागली, हे बघा, जे काही झाले ते फार दुःख आहे, पण तुम्ही यांना सोडून टाका. तेव्हा हे लहान मुलं होते. पण साक्षीच्या अंगात असलेली ती भूत बोलली, पण यांच्या चुकीमुळे माझा जीव गेला त्याचं काय? पण त्या क्षणी विनीत रडत रडत त्यांची माफी मागू लागला. आणि हळूहळू करून साक्षी ही हवेत तरंगू लागली. कळत न कळत तिने तिच्याजवळ असलेला एक सुरा घेतला आणि विनीतच्या हातावर मारला. विनीतचा तो हात जणू गळून खाली पडला. सगळे तसेच किंचायला लागले. एकतर ते साक्षीचं भयंकर रूप हे सगळे पाहत होते आणि त्यात ते विनीतचं ओरडणं. पण त्या क्षणी ती मॅडम पुन्हा एकदा त्यांच्या समोर आली आणि बोलू लागली, जाऊ दे आता, खूप झालं, तुम्ही यांना शिक्षा केलेली आहे. पण साक्षी ऐकण्यास तयार नव्हती. आणि शेवटी त्या प्रिन्सिपल सरांनी सांगितले, ठीक आहे मॅडम, तुम्हाला यांना मारायचं आहे ना, नक्कीच मारा. पण तुम्हाला माहिती आहे का, हा विनीत हा त्या काळी जरी श्रीमंत बापाचा मुलगा असला ना, तरी आता कळत न कळत तो एका झोपडपट्टीतच राहतोय. त्याचे मूल बाळ हे कधीच मेलेले आहेत. आणि हा सिद्धार्थ हा खूप मस्ती करायचा. पण आता एका कार दुर्घटनेमध्ये त्याने त्याचा पाय गमावला आणि तो कायमचा मुका झाला. याचे तर लग्नही झालं नाही. यांच्या चुकीची शिक्षा ह्यांना भेटत आहे. पण तुम्ही तर मात्र चांगले होतात. आता तुम्ही यांना शिक्षा पुरेशी दिली. आता यापुढे यांना शिक्षा ही देवाने दिलेलीच आहे. ते तर ते भुगततच आहेत. हे सगळं ऐकताच साक्षीच्या शरीरामध्ये असलेली ती आत्मा ही किवळपणे हसू लागली. आणि बोलली, ठीक आहे, माझा बदला पूर्ण झाला. आणि त्याच हास्याच्या त्या रूपामध्ये साक्षी ही हळूहळू करून जमिनीवर येऊ लागली. सगळीकडे जणू एक मोठी हवा पसरली आणि सगळ्या काचा फुटल्या. शाळेतील आणि कॉलेजमध्ये प्रत्येक विद्यार्थी हा साक्षीकडे पाहत होता.
आणि काचा फुटताच साक्षी जमिनीवर कोसळली. हळूहळू करून त्या मॅडमनी आणि त्या मुलींनी साक्षीला उचलले. पण इकडे सिद्धनाथ आणि विनीतला चांगलाच चोप दिला लोकांनी. खूप मारले. हे कमी होते की काय, त्यांना पोलिसांच्या ताब्यात दिले. पण दुसऱ्या दिवशी साक्षीला शुद्ध आली आणि ती तिच्याच आवाजामध्ये बोलू लागली. त्या आत्म्याने साक्षीचा पाठला कायमचा सोडला होता. पण कळत न कळत तुमच्या सगळ्यांची एक चूक ही दुसऱ्यांच्या देखील जीवावर बेतू शकते, हे आपण विचार केला पाहिजे. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे tejas.story. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, तुमचे कथा अनुभव तुम्ही मला मेल आयडीवरही सांगू शकता. भेटूया पुढील भागांमध्ये.